वेलकम स्टूडेंट, न्यू लेक्चर ऑफ मैग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट एंड मैग्नेटिज्म। विद्यार्थी मित्रांनो, कालच्या लेक्चरमध्ये आपण टॉर्क ऍक्टिंग ऑन अ मॅग्नेटिक डायपोल या टॉपिकचा स्टडी केला। त्यामध्ये ज्यावेळेस एखादी करंट कॅरिंग कॉइल, समजा ती रेक्टँग्युलर शेपची असेल, जर का त्याला आपण युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवलं, तर त्याचा जो फोर्स ऍक्ट होता आपण बघितला की तो किती होता, झिरो। पण जर का तीच कॉईल जर का आपण काहीतरी अँगलनी जर का आपण तिला रोटेट केलं, तर त्यावेळी त्याचा जो टॉर्क आहे तो टॉर्क प्रोड्यूस होतो तुमचा, टॉर्क इज इक्वल टू आय इंटू बी इंटू ए। जर का ती नंबर ऑफ टर्न्स असतील तर एन इंटू आय इंटू बी, आपण हा फॉर्म्युला स्टडी केला। त्यानंतर तोच कन्सेप्ट घेऊन आज आपण एक नवीन टॉपिक स्टडी करतोय, तो म्हणजे मूव्हिंग कॉईल गॅलोनोमीटर। विद्यार्थी मित्रांनो, आज मला प्रश्न पडला असेल की आपण गॅलोनोमीटर हा टॉपिक ऑलरेडी करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये स्टडी केलेला आहे, पण मी तुम्हाला त्यावेळेसही सांगितलं होतं की हा टॉपिक करताना आपण त्याला मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंटमध्ये पुन्हा आपण स्टडी करणार आहे, आणि आज आपण तो डिटेलमध्ये स्टडी करणार आहे, कारण की त्या टॉपिकमध्ये आपण फक्त कन्वर्जन ऑफ एमसीजी एवढाच आपण टॉपिक स्टडी केला होता। पण आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याचा बेसिक प्रिन्सिपल, कन्स्ट्रक्शन, वर्किंग, ऍक्युरेसी, सेन्सिटिव्हिटी हे टॉपिक स्टडी करणार आहे। तर आपण सुरुवात करूया बघा। सगळ्यात पहिली डेफिनेशन ती म्हणजे आपली व्हॉट इज मीन बाय गॅलोनोमीटर। विद्यार्थी मित्रांनो, गॅलोनोमीटर म्हणजे काय सांगतो आपण, की गॅलोनोमीटर इज अ डिव्हाइस विच इज यूज टू मेजर अ स्मॉल अमाऊंट ऑफ करंट। म्हणजे समजा एखादं सर्किट असेल आणि त्या सर्किटमध्ये काय स्मॉल अमाऊंट ऑफ करंट फ्लो होत असेल, तर त्या डिव्हाइसला किंवा ते मेजर करण्यासाठी जे काही डिव्हाइस आपण यूज करतो त्याला आपण म्हणतो गॅलोनोमीटर। मग गॅलोनोमीटरचा बेसिक प्रिन्सिपल काय असेल बघा, की व्हेनेव्हर अ करंट कॅरिंग कॉइल इज सस्पेंडेड फ्रीली इन अ रेडियल मॅग्नेटिक फील्ड, देन इट विल एक्सपिरियन्स अ मॅक्झिमम टॉर्क। बाकी समजा एखादी करंट कॅरिंग कॉइल आपण मॅग्नेटिक फील्डमध्ये का आपण तिला ठेवली रेडियल मॅग्नेटिक फील्डमध्ये, तर त्याचे काय करेल, इट विल एक्सपिरियन्स अ मॅक्झिमम टॉर्क। मग टॉर्कमुळे काय होईल, की इट विल डिफ्लेक्ट द कॉईल, त्यामुळे ती कॉईल काय होईल, डिफ्लेक्ट होईल। मग आता ही कॉईल डिफ्लेक्ट झाल्यामुळे काय होईल, द डिफ्लेक्शन ऑफ द कॉईल इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द करंट फ्लोइंग थ्रू द कॉईल। म्हणजे याचा अर्थ काय, जर का कॉईल जर का डिफ्लेक्ट झाली तर त्याच काही आपला जो का करंट आहे तो करंट काय होणार, आपल्याला मिळणार आहे। या बेसिक प्रिन्सिपलवर हा जो गॅलोमीटर काय होत असतो, वर्क होत असतो। आपण त्याची बघा काय काय सांगितलं आपण, की व्हेनेव्हर करंट कॅरिंग कॉईल इज सस्पेंडेड फ्रीली इन रेडियल मॅग्नेटिक फील्ड, आता रेडियल मॅग्नेटिक फील्ड आपल्याला माहिती आहे सर्वांना, ठीक आहे। तर त्यास काय सांगतो आपण, की त्यास काय असेल, मॅक्झिमम टॉर्क काय होईल, ऍक्ट होईल, आणि ही जी काय कॉईल जी काय होईल, डिफ्लेक्ट होईल, आणि ते डिफ्लेक्ट झाल्याखाली आपल्याला करंट काय होईल, मेजर होईल। म्हणजे स्मॉल अमाऊंट ऑफ मध्ये जरी कॉईल डिफ्लेक्ट झाली तरी आपल्याला करंट काय होणार, तिथं मिळणार आहे। तर मग आता या डिव्हाइसचं कन्स्ट्रक्शन कसं असतं ते बघूया आपण। बघा कन्स्ट्रक्शन डायग्राम काढलेलं बघा, ही तुमची एक रेक्टेंग्युलर कॉईल आहे पी क्यू आर एस, ठीक आहे। या रेक्टेंग्युलर कॉईलला आपण स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्डमध्ये, म्हणजे नॉर्थ आणि साऊथ पोल, याला आपण हॉर्स शू मॅग्नेट म्हणतो, त्यामध्ये आपण त्याला ठेवलेले। त्यानंतर ही जी काही सिलेंड्रिकल कॉईल दाखवली, याला आपण म्हणतो आयर्न कोर। त्यानंतर इथून जर का आपण करंट पास केला तर इथे आपण एम म्हणजे मिरर आपण यूज करतोय। त्यानंतर ही जी काय वायर असेल त्याला आपण सस्पेन्शन वायर म्हणतो, आणि दिस सस्पेन्शन वायर इज मेड अप ऑफ फॉस्फर ब्रॉन्झ वायर, ओके। त्यानंतर ही जे काय, ज्याला आपण हेलिकल स्प्रिंग म्हणतो, आणि इथून आपण करंट काय करणार आहे, मेजर करणार आहे। तर असं एक जनरल कन्स्ट्रक्शन ह्या मूव्हिंग कॉईल गॅलोमीटरचं असतं, ठीक आहे। मग आता त्याच्यावर थोडीशी आपण थिरीचं डिस्कशन करूया बघा। रेक्टेंग्युलर कॉईल सगळ्यात पहिले आपण सांगितलं की इट कन्सिस्ट ऑफ पी क्यू आर एस रेक्टेंग्युलर कॉईल। मग आता बघा रेक्टेंग्युलर कॉईल म्हणजे काय सांग आपण, की मूव्हिंग कॉईल गॅलोमीटर इज कन्सिस्ट ऑफ अ लार्ज नंबर ऑफ टर्न्स ऑफ अ थीन इन्सुलेटेड कॉपर वायर्स वाउंड ऑन अ रेक्टेंग्युलर फ्रेम, इट इज सस्पेंडेड इन अ रेडियल मॅग्नेटिक फील्ड बाय थीन फॉस्फर ब्रॉन्झ वायर, ठीक आहे। म्हणजे आपण त्याला काय केलं, रेक्टेंग्युलर वायरला या थीन फॉस्फर ब्रॉन्झ वायरने काय केलं, आपण त्याला सस्पेंड केले मॅग्नेटिक फील्डमध्ये। त्यानंतर मॅग्नेट सेकंड बघा, नॉर्थ साऊथ स्ट्रॉंग हॉर्स शूम टाईप मॅग्नेट सिलेंड्रिकल कॉनकेव पोल इज यूज टू प्रोड्यूस अ रेडियल मॅग्नेटिक फील्ड। आता या ठिकाणी ही जी काय कॉनकेव शेप सारखी जी काय आपण मॅग्नेट दाखवली याचा पण यूज असतो, कारण की ज्यावेळेस आपण कॉनकेव टाईपचे ज्यावेळेस आपण मॅग्नेट यूज करणार, त्या कॉनकेव टाईपच्या मॅग्नेटमुळे
काय होणारी किती काय मॅग्नेटिक फील्ड असेल ती कशी असेल रेडियल असेल, म्हणजे सगळी जी काय फील्ड कशी असेल त्या टूवर्डच जी काय कॉईल असेल त्या कॉईल कडे काय होणार ती अफेक्ट असणार, ठीक आहे. म्हणजे एवढी स्ट्रॉंग आपण मॅग्नेटिक फील्ड देणार तेवढं काय तुमचा जी काय टॉर्क तो काय होऊ शकतो प्रोड्यूस होऊ शकतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे आयन कोर. मग आयन कोर कसं आहे बघा, आपण आयन कोर इज सॉफ्ट आयन सिलेंड्रिकल माउंटेड इन साइड द कॉईल. ही जी काय कॉईल त्या कॉईल मध्ये आपण एक सॉफ्ट आयन कोर काय केली तर आपण ठेवलेली बघा ही सॉफ्ट आयन कोर. मग इथं फंक्शन काय असतं, इन्क्रीज द मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे काय आपण स्ट्रॉंग मॅग्नेट त्याला आपण अप्लाय केले ते स्ट्रॉंग मॅग्नेटमुळं त्या आयन कोर मुळे काय होईल की जास्तीत जास्त काय होईल मॅग्नेटिक फील्ड काय करते आपल्याला इन्क्रीज करते. त्यानंतर मिरर. मिरर इज यूज टू मेजर डिफ्लेक्शन ऑफ कॉईल बाय लॅम्प स्केल अरेंजमेंट. मग आता ज्यावेळेस आपण मॅग्नेटिक फील्ड त्या ठिकाणी देणार त्या वेळेस काय होईल की जे काय टॉर्क प्रोड्यूस होईल आणि टॉर्क प्रोड्यूस झाल्यामुळे काय होईल की जी काय कॉईल ती काय होईल डिफ्लेक्ट होईल. मग कॉईल किती डिफ्लेक्ट होईल आपण कुठे मेजर करणार, मिररवर मेजर करणार. आणि नेक्स्ट आहे हेलिकल स्प्रिंग. हेलिकल स्प्रिंग इज यूज टू फ्लो द करंट इन अँड आउट ऑफ द कॉईल. ठीक आहे, म्हणजे हेलिकल स्प्रिंगचं काम काय असेल की जो काय करंट असेल तो करंट इन किंवा आउट करण्यासाठी आपण काय करणार तिला यूज करणार. तर हे झालं तुमचं कन्स्ट्रक्शन ऑफ मूव्हिंग कॉईल गॅलोमीटर. त्यानंतर नेक्स्ट आहे वर्किंग ऑफ मूव्हिंग कॉईल गॅलोमीटर. नेक्स्ट इज वर्किंग ऑफ मूव्हिंग कॉईल गॅलोमीटर. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ज्यावेळेस आपण जी काही रेक्टॅंग्युलर कॉईल जे असं आपण युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवणार, समजा आपण असं कन्सिडर तिची लेंथ एल आणि तिची ब्रेथ बी, ठीक आहे. आणि ही जी काय कॉईल तिला काय केलं आपण थोडंसं रोटेट केलंय, जर का आपण तिला रोटेट करणार त्यास काय होईल की आपल्याला माहिती की त्या ठिकाणी काही टॉर्क करणार प्रोड्यूस होणार. मग आता ज्यास टॉर्क प्रोड्यूस होणार आहे हे त्यास काय होईल की जे काय इक्वल आणि अपोजिट जे काय फोर्सेस आहे फोर्सेस काय त्याच्या ऍक्ट होतील आणि त्यावेळेस ते काय असेल एकमेकांना पॅरल असतील, ठीक आहे. म्हणजे जे काय फोर्सेस आहे काय दे आर दीज फोर्सेस आर इक्वल इन मॅग्नेट्यूड बट अपोजिटली डायरेक्टेड अँड पॅरल टू इच अदर. मग त्या सिच्युएशनमध्ये काय जो का टॉर्क प्रोड्यूस होईल, टॉर्क म्हणा किंवा तुम्ही कपल म्हणा, हा जो काय प्रोड्यूस होणार तो टॉर्क असेल तर आपण वन ऑफ द फोर्स इन टू परपेंडिक्युलर डिस्टन्स. मग आता जर का तुम्ही फोर्स असेल तुमचा एफ आणि जे काही एक डिस्टन्स आहे ते आपण घेतो समजा बी, तर आपल्याला फोर्सची फॉर्म्युलामध्ये फोर्स काय असतो तुमचा आय इंटू बी इंटू एल, ठीक आहे. इंटू बी आणि एल इंटू बी म्हणजेच काय असतो तुमचा एरिया, म्हणजे तुमचा टॉर्क आहे बघा टॉर्क इक्वल टू आय इंटू बी इंटू काय असेल टॉर्क इज इक्वल टू आय इंटू बी इंटू ए. पण समजा ती कॉईल जर का नंबर ऑफ टर्न्सची असेल त्यास तुमचा काय होईल, इफ कॉईल हॅज एन नंबर ऑफ टर्न्स देन टॉर्क इक्वल टू एन इंटू आय इंटू बी इंटू ए. म्हणजे आता काय सांगता बरोबर, ड्यू टू द टॉर्क द कॉईल विल डिफ्लेक्ट अँड दिस टॉर्क इज कॉल्ड द डिफ्लेक्टिंग टॉर्क. मग आता ह्या टॉर्कमुळे काय होणार जी काय कॉईल तुमची काय होणार आहे डिफ्लेक्ट होणार आहे, त्याला आपण काय होतो डिफ्लेक्टिंग टॉर्क. आणि डिफ्लेक्टिंग टॉर्क काय असेल एन इंटू आय इंटू बी इंटू काय असेल ए असेल तर इक्वेशन नंबर वन म्हणून. पण मग आता आपण बघतो की ज्यास हे जे काय कॉन्क्यू पोल असलेले जे काय मॅग्नेट सी जे आपण काय केले यूज केले त्यामुळे काय होत असते एक मॅग्नेटिक फील्ड काय होत असते प्रोड्यूस होत असते. मग ही जी काय मॅग्नेटिक फील्ड आहे मॅग्नेटिक फील्ड काय करेल की जे काय कॉईल आहे त्या कॉईलला काय करेल प्रत्येक वेळेस काय करेल पॅरलल ठेवायचा काय करेल प्रयत्न करेल. पण हे जे काय टॉर्क जे काय रॅडियल मॅग्नेटिक फील्ड आहे ही रॅडियल मॅग्नेटिक फील्डमुळे काय होईल जो काय टॉर्क आहे हा टॉर्क किती असेल तुमचा आय इंटू बी इंटू ए हा काय असेल कॉन्स्टंट असेल, ठीक आहे. आय इंटू बी इंटू ए काय असेल कॉन्स्टंट असेल आणि तो कोणत्या पण कॉईलच्या पोझिशनमध्ये ऍक्ट होऊ शकतो. पण मग आता जो काय डिफ्लेक्टिंग टॉर्क आहे ह्या डिफ्लेक्ट टॉर्कमुळे काय होतं कॉईल डिफ्लेक्ट होते आणि ह्या डिफ्लेक्टमुळे काय होतं की इथे जी काय आपण वायर जी काय यूज करतोय, ठीक आहे, या ठिकाणी जी काय वायर यूज करणार आपण ही वायर पण काय होणार तुमची आता ट्विस्ट होणार, ठीक आहे. मग आता ही वायर जी ट्विस्ट होईल तर ट्विस्ट झाल्यामुळं जी काय वायरची काय इलेक्ट्रिक प्रॉपर्टी इलेक्ट्रिक प्रॉपर्टीमुळे काय किती वायर काय पुन्हा त्याच्या ओरिजिनल पोझिशनला येणार आहे, ठीक आहे. मग आता ज्या वेळेस ही जी काय वायर पुन्हा तिच्या ओरिजिनल पोझिशनसाठी येण्याचा प्रयत्न करेल तो जो काय टॉर्क असेल त्या टॉर्कला आपण काय म्हणतो रिस्टोरिंग टॉर्क म्हणतो, त्याला काय म्हणतो आपण रिस्टोरिंग टॉर्क. आणि हा रिस्टोरिंग टॉर्क कसा असेल डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिफ्लेक्शन असेल, म्हणजे टॉर्क डायरेक्टली प्रपोर्शनल डिफ्लेक्शन. म्हणजे त्याचा अर्थ काय जो का आपण रिस्टोरिंग टॉर्क लिहितो तो काय असेल रिस्टोरिंग टॉर्क इक्वल टू सी इंटू थीटा वेअर सी इज अ रिस्टोरिंग टॉर्क पर युनिट ट्विस्ट. मग आता तुम्हाला थोडक्यात रिस्टोरिंग टॉर्क म्हणजे काय बघा की समजा ही तुमची एक वायर आहे, ठीक आहे. ह्या वायरला काय केलं आपण की सपोज मूव्ह केलं, ओके, पण तिची एक इलेक्ट्रिक प्रॉपर्टी त्या इलेक्ट्रिक प्रॉपर्टी पण काय ती मूव्ह होईल आणि त्याच्यानंतर काय ती पुन्हा काय तुमची ती
तिच्या उरलेल्या पोझिशनला काय करेल, प्रयत्न करेल. मग तिची उरलेली एनर्जी जी काही प्रॉपर्टी, त्याला आपण म्हणतो रिस्टोरिंग प्रॉपर्टी. म्हणजे त्याचा अर्थ काय, त्याच्यावर जो काय रिस्टोरिंग टॉर्क आणि त्याच्या प्रोड्यूस होणार आहे, हा रिस्टोरिंग टॉर्क असा असेल डायरेक्टली प्रॉब्लेम थीटा असेल. म्हणजे रिस्टोरिंग टॉर्क पण केलेला आपण सी इंटू थीटा, सी म्हणजे काय तिथं आपण रिस्टोरिंग टॉर्क पण उठले. मग आता इक्विलिब्रियम पोझिशनमध्ये ज्यास कॉईल असेल त्यास काय असेल, तर डिफ्लेक्टिंग टॉर्क आणि रिस्टोरिंग टॉर्क असा असेल इक्वल असेल. म्हणजे डिफ्लेक्टिंग टॉर्क हे तुमचा एन इंटू आय इंटू बी इंटू ए इक्वल टू काय असेल, सी इंटू थीटा. म्हणजेच आपल्याला करंटचं इक्वेशन मिळेल आय इक्वल टू सी अपॉन एन इंटू बी इंटू ए. त्यामध्ये आपण सी म्हणजे ट्विस्ट कॉन्स्टंट किंवा रिस्टोरिंग फोर्स कॉन्स्टंट हा तुमचा कॉन्स्टंट असेल, एन म्हणजे नंबर ऑफ टर्न्स कॉन्स्टंट असतील, एरिया कॉन्स्टंट असेल, मॅग्नेटिक फील्ड कॉन्स्टंट असेल, तर त्यावेळेस करंट टाकायचा असेल डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिफ्लेक्शन असेल. तर जो काय तुमचा बेसिक प्रिन्सिपल होता ते बेसिक प्रिन्सिपलनुसार आपण काय सांगितलं, द करंट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिफ्लेक्शन. हे झालं तुमचं वर्किंग ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट येतो म्हणजे सेन्सिटिव्हिटी ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर. आता सेन्सिटिव्हिटी ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर त्यामध्ये आपण बघतोय बघा की व्हॉट इज मीन बाय सेन्सिटिव्हिटी. बघा सेन्सिटिव्हिटी सांगतो आपण, सेन्सिटिव्हिटी इज डिफाईंड ऍज रेशो ऑफ चेंज इन डिफ्लेक्शन टू द चेंज इन करंट पासिंग थ्रू इट. मग एखादा कॉईल, एखादा मुव्हिंग कॉईल गॅलोमीटर तुमचा किती सेन्सिटिव्ह कशावर डिपेंड असेल, की ज्याच्यामध्ये त्यांचा जो काही रेशो असेल डिफ्लेक्टिंग टॉर्कचा म्हणजे डी थीटा अपॉन डी आय हा जो काही रेशो असतो त्याला आपण काय म्हणतो, सेन्सिटिव्हिटी म्हणतो. मग आपल्याकडं करंटसाठी इक्वेशन होतं बघा, आय इक्वल टू सी अपॉन एन इंटू बी इंटू ए इंटू थीटा. त्यामध्ये आपण लिहिलं सी म्हणजे रिस्टोरिंग टॉर्क पर ट्विस्ट, एन म्हणजे नंबर ऑफ टर्न्स, पी म्हणजे मॅग्नेटिक इंडक्शन, ए मीन्स एरिया ऑफ कॉइल. मग आता ते इक्वेशन का आपण डिफरेंशिएट केलं तर काय मिळेल बघा, आपल्या डी अपॉन डी थीटा इक्वल टू डी बाय डी थीटा. आय की वेळेला आपण सबस्टिट्यूट केली सी अपॉन एन इंटू बी इंटू ए इंटू थीटा, दॅट इज सी अपॉन एन इंटू बी इंटू ए. थीटा थीटा गेट कॅन्सल, दॅट इज सी अपॉन एन इंटू बी इंटू ए. मग आपल्याला डी थीटा अपॉन डी आय विचारलंय, म्हणजेच काय लिहिलं आपण एन बी अपॉन सी, म्हणजे सेन्सिटिव्हिटी काय मिळणार आपल्याला एन इंटू बी इंटू ए अपॉन सी. मग आता कधी कधी क्वेश्चन असं विचारतो की ही जी काही सेन्सिटिव्हिटी, ही सेन्सिटिव्हिटी जर का आपल्याला इन्क्रीज करायची असेल, ठीक आहे, मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर जर का आपल्याला सेन्सिटिव्हिटी इन्क्रीज करायची असेल तर काय करावं लागेल आपल्याला बघा, इन्क्रीजिंग द नंबर ऑफ टर्न्स. ठीक आहे, म्हणजे इयर काय तुमचा नंबर ऑफ टर्न जर का इन्क्रीज केला तर सेन्सिटिव्हिटी कशी तुमची इन्क्रीज होईल. मॅग्नेटिक फील्ड जर का इन्क्रीज केली तर सेन्सिटिव्हिटी पण काय इन्क्रीज होईल. एरिया जर का आपण कॉइलचा इन्क्रीज केला तरी सेन्सिटिव्हिटी इन्क्रीज होईल. जर का ट्विस्ट कॉन्स्टंट वायरचा का ट्विस्ट कॉन्स्टंट का आपण डिक्रीज केला तर सेन्सिटिव्हिटी काय होईल, इन्क्रीज होईल. ठीक आहे, पण मग प्रश्न कधी कधी त्याच्यात असा असतो की सेन्सिटिव्हिटी ऑफ एमसीजी कॅनॉट बी इन्क्रीजिंग बियॉन्ड अ सर्टन लिमिट. ठीक आहे, त्याच्यामागचं रिझन काय असतं बघा, की समजा आपण जर का नंबर ऑफ टर्न्स जर का इन्क्रीज केला तर नंबर ऑफ टर्न्स इन्क्रीज केल्यामुळे काय होईल की जे काय कॉईल, ती कॉईल काय होईल, हेवी होऊन जाईल. ठीक आहे, आणि जर का कॉईल हेवी झाली तर साहजिकच त्याचा जो का ट्विस्ट कॉन्स्टंट जो कॉईल तुमचा ब्रेक होईल. त्यानंतर जर का आपलं मॅग्नेटिक फील्ड इन्क्रीज करायची असेल तर मॅग्नेटिक फील्ड इन्क्रीज करण्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग मॅग्नेट यूज करावं लागतील, आणि स्ट्रॉंग मॅग्नेट यूज करायची मग त्यांची वेट पण काय होईल, इन्क्रीज होईल. त्यामुळे इन्स्ट्रुमेंट काय होऊ शकतं, हेवी होऊ शकतं. आणि इन्स्ट्रुमेंट जर का हेवी झालं तर जी काही सस्पेन्शन फायबर वायर आहे ती त्याला सपोर्ट करू शकत नाही. त्यानंतर नेक्स्ट सांगितलं त्यांनी की इन्क्रीजिंग एरिया ऑफ कॉईल. मग आता कॉईलचा जर का एरिया इन्क्रीज केला तरी तुमचा काय होऊ शकतो, ट्विस्ट कॉन्स्टंट ब्रेक होऊ शकतो. म्हणजे याचा अर्थ काय की जी काही सेन्सिटिव्हिटी असेल मुव्हिंग कॉइल गॅलोमीटरची ही आपल्या का सर्टन लिमिटपर्यंतच आपल्या काय करते ती इन्क्रीज करते, त्यानंतर ती इन्क्रीज करता येत नाही. ओके, मग आता ही जी काही सेन्सिटिव्हिटी आहे, सेन्सिटिव्हिटी पुन्हा दोन टॉपिक पडतात, एक असते करंट सेन्सिटिव्हिटी आणि सेकंड असते तुमची व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी. मग आता आपण जे काही इक्वेशन बघितलं ते आपण लिहितो करंट सेन्सिटिव्हिटीसाठी. ठीक आहे, मग आपल्याला माहिती इक्वेशन ओम्स लॉनुसार आपण काय लिहितो, व्ही इक्वल टू आय इंटू आर. ठीक आहे, म्हणजेच आय इक्वल टू काय लिहितो आपण, व्ही अपॉन आर. ठीक आहे, मग आता करंट जर का आपल्याला यायचं असेल तर आपण काय लिहिलं बघा, व्होल्टेज सेन्सिटिव्हिटीचा फॉर्म्युला असेल तुमचा, व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी इज इक्वल्स टू, मग व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी कशी दाखवणार बघा आपण, व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी गिव्हन बाय थीटा अपॉन फीटी. म्हणजे डिफ्लेक्शन असेल, डिफ्लेक्शन अपॉन जे काय व्होल्टेज ऑफ गॅलोमीटर असेल तिने आपण दाखवणार, म्हणजे थीटा अपॉन काय करणार आपण आय आर, कारण की व्ही इक्वल टू काय लिहितो असं आपण आय आर, म्हणून आपण थीटा अपॉन आय आर लिहिला. आय ची वेळेला आपण सबस्टिट्यूट केली तर आपल्याला फॉर्म्युला मिळेल बघा, एन इंटू बी एम टू ए अपॉन सी इंटू आर. सिमिलरली जे काही करंट सेन्सिटिव्हिटी आपण दाखवतो थीटा अपॉन आय जी, म्हणजेच एन इंटू ए इंटू बी अपॉन सी, जे काय आपण फॉर्म्युला ऑलरेडी डिराईव्ह केलंय. मग हा जो काय सेन्सिटिव्हिटी ऑफ
करंट किंवा करंट सेन्सिटिव्हिटी टू द व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी का रेशो असतो तो असतो तुमचा जी एवढा, जी म्हणजे काय तुमचा रेझिस्टन्स ऑफ द गॅलोनोमीटर. ठीक आहे, म्हणजे दोघांचा रेशो घेतला आपल्याला काय मिळेल, रेझिस्टन्स ऑफ गॅलोनोमीटर मिळेल, किंवा त्याला आपण व्होल्टेज व्होल्टेज अपॉन करंट म्हणजे थोडक्यात व्होल्टेज ऑफ गॅलोमीटर टू द व्होल्टेज करंट ऑफ गॅलोमीटर असे आपण रेशो डिफाईन करू शकतो. ठीक आहे, मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं आपण करंट आणि व्होल्टेज सांगतोय, तर आपण करंट डेन्सिटी या चॅप्टरमध्ये आपण बघितलं होतं की कन्वर्जन ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर इन टू व्होल्टमीटर अँड अॅमीटर त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना तुम्हाला ह्या फॉर्म्युलाचा यूज होणार आहे. म्हणजे त्याचा अर्थ काय, तुम्हाला हा जो काय व्हिडिओ तुम्ही बघताय, हा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला करंट इलेक्ट्रिसिटीचा जो काही मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर आपण स्टडी केला आहे तोही तुम्हाला पुन्हा एकदा बघावा लागेल. ठीक आहे, हा झाला तुमचा सेन्सिटिव्हिटी ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम तो म्हणजे अॅक्युरेसी ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर. बघा, आता मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर इज सेड टू बी अॅक्युरेट. ठीक आहे, एखादा मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर हा आपण अॅक्युरेट कसे सांगणार की इफ इट हॅज नो एरर, म्हणजे कदाचित कोणत्याही प्रकारचे एरर नसेल तर त्याचा अर्थ काय मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर काय तुमचा अॅक्युरेट. मग आपण असं कन्सिडर करू की समजा डी थीटा हा काय असेल तुमचा एरर इन द मेजरमेंट ऑफ थीटा. ठीक आहे, समजा थीटा तुमचा काहीतरी डिफ्लेक्शन आहे त्याच्यामध्ये एरर डी थीटा, त्यानंतर डी आय बी द एरर इन अ करंट आय. ठीक आहे, म्हणजे डी आय काय तुमचा करस्पॉन्डिंग एरर आहे करंट आय मध्ये. मग आता जो काय एरर आपण लिहिणार तर एरर काय लिहिणार आपण बघा डी आय अपॉन आय. मग आपल्याला एमसीजी साठी आपण लिहिलेलं की करंटची व्हॅल्यू किती असते, सी अपॉन एन इंटू बी इंटू ए इंटू थीटा. सी अपॉन एन इंटू बी इंटू थीटा म्हणजेच आपण जर का याचं डिफ्रेन्शिएट केलं डी आय अपॉन डी थीटा डिफरेन्शिएट विथ रिस्पेक्ट टू थीटा, तर काय मिळेल आपल्याला डी अपॉन डी थीटा इक्वल डी अपॉन डी थीटा इंटू सी इंटू एन बी इंटू थीटा, थीटा थीटा गेट कॅन्सल, दॅट इज सी अपॉन किंवा आपण असं करूया. ठीक आहे, म्हणजे काय लिहिलं आपण बघा थीटा थीटा गेट कॅन्सल, सी अपॉन एन इंटू बी इंटू ए आणि हा डी थीटा इकडून काय होईल मल्टीप्लाय होईल. मग आता याला इक्वेशन नंबर वन म्हटलं, याला इक्वेशन नंबर टू म्हटलं, मग आपण जर का डी आय अपॉन आय ही व्हॅल्यू आपल्या ते काही इक्वेशन बघितलं आपण स्टार, या स्टारमध्ये इक्वेशन सबस्टिट्यूट करू तर डी अपॉन आय काय मिळेल आपल्याला सी अपॉन एन इंटू बी इंटू ए इंटू थीटा इंटू एन बी डी अपॉन सी इंटू वन अपॉन थीटा, म्हणजेच आपल्याला काय मिळेल बघा सी सी गेट कॅन्सल ही कॅन्सल होईल म्हणजे डी थीटा अपॉन थीटा. म्हणजेच एक क्वेश्चन आपण असू शकतो की फ्रॉम दिस इक्वेशन एरर डी अपॉन आय विल बी मिनिमम इफ द अँगल थीटा ऑफ डिफ्लेक्शन विल बी मॅक्झिमम. जर का तुमचा अँगल जर का मॅक्झिमम असेल तर याचा अर्थ काय असेल तुम्हाला जो काय एरर जो कसा असेल मिनिमम मिळेल. मग आता जी काय अॅक्युरेसी असेल तर इथे अॅक्युरेसी तर काय आपल्याला मॅक्झिमम पाहिजे असेल त्यासाठी काय करायला आपल्याला थीटा शुड बी मॅक्झिमम, त्यानंतर नंबर ऑफ टर्न्स ऑफ द कॉइल विल बी मॅक्झिमम दॅट इज थीटा डायरेक्टली प्रपोर्शनल टू एन अँड एरिया शुड बी मॅक्झिमम. जर का हे फॅक्टर जर का तुम्ही इन्क्रीज केलं तर आपल्याला अॅक्युरेसी काय करता येईल इन्क्रीज करता येईल. देन नेक्स्ट पॉईंट इज ऍडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर. फर्स्ट ऍडव्हान्टेजेस इज ऍज वी नो दॅट थीटा इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू करंट. ठीक आहे, म्हणजे आपण सांगतो होतो की जे काही डिफ्लेक्शन असेल कसं डायरेक्टली प्रपोर्शनल टू करंट असेल तर त्यामुळे जे काय आपण लिनियर स्केल पण काय करू शकतो यूज करू शकतो. त्यानंतर सेकंड आहे नॉट अफेक्टेड बाय द स्ट्रे मॅग्नेटिक फील्ड. आता स्ट्रे मॅग्नेटिक फील्ड म्हणजे आपल्याला माहिती की समजा मॅग्नेट पासून जे काय मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस होत असेल ही समजा अशी स्ट्रे असेल म्हणजे इकडे तिकडे जरी असेल तरी सुद्धा त्याचा डिफ्लेक्शनवर कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होत नाही. त्यानंतर एमसीजी पासून जे काय आपण मेजरमेंट करतो ते कसं असतं एकदम अॅक्युरेट आणि रिलायबल असतं. त्यानंतर डिसएडव्हान्टेजेस आहे त्यामध्ये सगळ्यात पहिला डिसएडव्हान्टेज तो म्हणजे सेन्सिटिव्हिटी ऑफ एमसीजी कॅनॉट बी चेंज. आपल्याला मुव्हिंग कॉइल गॅलोमीटरची सेन्सिटिव्हिटी चेंज करता येत नाही. त्यानंतर सेकंड इज चेंज इन टेम्परेचर अफेक्ट द रिस्टोरिंग टॉर्क. ठीक आहे, बघा जर का टेम्परेचर का चेंज झालं त्यामुळे कळू शकतं जी काय आपण फॉस्फर ब्रॉन्झ वायर जी काय यूज केलेली आहे आपण तिचं कळू शकतं जे डायमेन्शन काय होऊ शकतात चेंज होऊ शकतात किंवा टेम्परेचरचा अफेक्ट झाल्यामुळं ती काय होऊ शकते ब्रेक होऊ शकते. त्यानंतर पॉसिबिलिटी ऑफ डॅमेज ऑफ फॉस्फर ब्रॉन्झ अँड हेलिकल स्प्रिंग वायर ऑफ सेव्हरल स्ट्रेस. समजा खूप स्ट्रेस जर का त्याच्यावर वाढला तर त्यामुळे कळू शकतं की जी काय कॉइल जी काय वायर ती काय होऊ शकते ब्रेक होऊ शकते. तर अशा प्रकारचे काही डिसएडव्हान्टेजेस आणि ऍडव्हान्टेजेस हे मुव्हिंग कॉइल गॅलोमीटरचे आपण बघितले. तर हा झाला तुमचा थेरोटिकल पॉईंट ऑफ मुव्हिंग कॉइल गॅलोमीटर. त्यानंतर आपण त्याचे काही एक्झाम्पल्सचा काय करणार आता स्टडी करणार आहे. मग एक्झाम्पलमध्ये सगळ्यात पहिलं बघा एक्झाम्पल नंबर फर्स्ट
A rectangular coil of length 10 cm, breadth 8 cm, kept in a magnetic field of 10⁻⁵ Weber per meter square. The coil carries a current 0.2 ampere. Calculate torque acting on conductor of length 10 cm where it is perpendicular to the magnetic field. बघा एक रेक्टेंगुलर कॉइल त्याची लेंथ आणि ब्रेथ आपल्याला दिली आहे. ती आपण मॅग्नेटिक फील्ड मध्ये जर ठेवली असेल आणि त्याचा करंट जर 0.2 एम्पियर एवढा फ्लो होत असेल तर आपल्याला टॉर्क किती असेल असा क्वेश्चन विचारला. बघा मग गिवन आपण दिलेलं आहे ऑलरेडी लेंथ 10 सेंटीमीटर मीटर मध्ये करून निकून घेतलं. ब्रेथ 8 सेंटीमीटर म्हणजे 8⁻² मीटर. मॅग्नेटिक फील्ड 10⁻⁵ वेबर मीटर स्क्वेअर. आपल्याला करंट दिलेला आहे तर टॉर्क चा फॉर्म्युला बी इंटू आय इंटू ए. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू बी इंटू आय इंटू ए मध्ये 116 × 10⁻¹⁰ म्हणजे 16 × 10⁻⁹ न्यूटन मीटर एका असतील टॉर्क व्हॅल्यू असेल. सेकंड क्वेश्चन इज अ रेक्टेंगुलर कॉइल ऑफ मूविंग कॉइल गॅलोमीटर ऑफ इफेक्टिव एरिया 0.05 मीटर स्क्वेअर इज सस्पेंडेड फ्रीली इन अ रेडियल मॅग्नेटिक फील्ड ऑफ इंडक्शन 0.01 वेबर पर मीटर स्क्वेअर. इफ द टॉर्शनल कॉन्स्टंट ऑफ सस्पेन्शन फायबर इज 5 × 10⁻⁹ न्यूटन मीटर पर डिग्री फाइंड द अँगल थ्रू विच द कॉइल रोटेट्स व्हेन करंट ऑफ 300 मायक्रो एम्पियर इज पास थ्रू इट. बघा आपला क्वेश्चन केला होता की अँगल किती असेल तो अँगल आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. आपल्याला एरिया दिलेला 0.05 मीटर स्क्वेअर, मॅग्नेटिक फील्ड दिले 0.01 वेबर पर मीटर स्क्वेअर, ट्विस्ट कॉन्स्टंट दिलेला आहे 5 × 10⁻⁹ न्यूटन मीटर पर डिग्री, करंट दिलेला आहे 30 मायक्रो एम्पियर, एन दिलेला आहे 1 कारण की रेक्टेंगुलर कॉइल म्हणजे एकच कॉइल सांगितली आणि थीटा आपल्याला कॅल्क्युलेट करायचं. आपल्याकडे फॉर्म्युला आहे सेन्सिटिव्हिटीचा आय इक्वल टू एन इंटू सी अपॉन एन इंटू बी इंटू ए इंटू थीटा. आपल्याला कॅल्क्युलेट करता थीटा म्हणजे काय असेल तुमचा आय इंटू एन इंटू बी इंटू ए अपॉन सी. व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करा कारण की व्हॅल्यू दिली तुम्हाला 300 × 10⁻⁶ इंटू 1 × 0.01 × 0.05 अपॉन 5 × 10⁻⁹. थीटा किती मिळालं बघा 300 × 10⁻⁶ इंटू 5 × 10⁻⁴ अपॉन 5 × 10⁻⁹ दॅट इज 300 × 10⁻⁹ दॅट इज 30 डिग्री. ठीक आहे, म्हणजे ज्यावेळेस हे तुम्हाला व्हॅल्यू दिले असतील त्यावेळेस तुमचं थीटा किती असेल 30 डिग्री असेल. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल अ प्लेन कॉइल ऑफ एमसीजी 50 टन्स ईच ऑफ एरिया 10 सेंटीमीटर स्क्वेअर इज सस्पेंडेड फ्रीली इन अ रेडियल मॅग्नेटिक फील्ड ऑफ इंडक्शन बी. The torsional constant of suspended suspension fiber is 3 × 10⁻⁸ newton meter per radian. The coil deflects through an angle of 0.2 radian when current of 0.3 microampere is passed through it. Find the magnetic field or find magnetic induction. The magnetic induction किती असेल ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. बघा आपल्याला एन दिलेला 50, एरिया दिले 10 सेंटीमीटर स्क्वेअर दॅट इज 10 × 10⁻⁴ मीटर स्क्वेअर, ट्विस्ट कॉन्स्टंट दिले सी इक्वल 3 × 10⁻⁸ न्यूटन मीटर पर रेडियन, थीटा दिलेला 0.2 रेडियन, आय दिलेला तुम्हाला 3 मायक्रो एम्पियर 3 × 10⁻⁶ एम्पियर. मॅग्नेटिक इंडक्शन विचारलेले फॉर्म्युला आपल्याकडे आय इक्वल टू सी अपॉन एन इंटू बी इंटू ए इंटू थीटा. बी कॅल्क्युलेट करता येते सी थीटा अपॉन आय इंटू एन इंटू ए. सबस्टिट्यूट द व्हॅल्यू सीची व्हॅल्यू दिली तुम्हाला 3 × 10⁻⁸ - 8 इंटू 0.2 अपॉन 3 × 10⁻⁶ अपॉन 50 × 10⁻⁴ म्हणजे बी आला तुमचा 4 × 10⁻²⁺ वेबर पर मीटर स्क्वेअर. देन क्वेश्चन नंबर 4 इज अ रेक्टेंगुलर कॉइल ऑफ वायर 50 टन्स ईच ऑफ एरिया 6 × 10⁻⁴ मीटर स्क्वेअर इज फ्रीली सस्पेंडेड इन अ फील्ड ऑफ 3 × 10⁻²⁺ वेबर पर मीटर स्क्वेअर. कॅल्क्युलेट द करंट फ्लोईंग थ्रू द कॉइल वेन इट डिफ्लेक्ट थ्रू 60 डिग्री वेन टॉर्शनल कॉन्स्टंट इज 3.82 × 10⁻⁶ न्यूटन मीटर पर रेडियन. पण आता गिवन दिलेला आपल्याला एन इक्वल 50, एरिया दिला 6 × 10⁻⁴ मीटर स्क्वेअर, मॅग्नेटिक फील्ड दिले 3 × 10⁻²⁺ वेबर पर मीटर स्क्वेअर, थीटा दिला 60 डिग्री. बघा पण आपण जो काय अँगल 60 डिग्री दिला त्याचा क्रम काय करावं लागेल रेडियनमध्ये, तर रेडियनमध्ये किती असेल तर π/3 दॅट इज 1.047 रेडियन. ट्विस्ट कॉन्स्टंट दिला 3.82 × 10⁻⁶, करंट कॅल्क्युलेट करायचा आहे. मग काय म्हणून बघा आय इक्वल सी अपॉन एन इंटू बी इंटू ए इंटू थीटा. आपल्याला करंट विचारलेला आहे, फॉर्म्युला व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला आपण
C की वैल्यू 3.82 इंटू 10 माइनस 6 इंटू 1.047 अपॉन 50 इंटू 3 इंटू 10 माइनस 2 इंटू 6 ठीक है मजेस किती आलं तुमचं 3.9995 अपॉन 900 दॅट इज 0.00444 एम्पियर ठीक आहे ती झाली तुमची करंटची व्हॅल्यू म्हणजे विद्यार्थ्यांनी तुम्हाला लक्षात आलं असेल की या ठिकाणचे काय सगळे प्रॉब्लेम घेतले त्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याकडे जो का फॉर्म्युला होता आय इक्वल टू एन इन टू किंवा सी अपॉन एन इन टू बी इन टू ए इन टू थीटा हा फॉर्म्युला आपण काय करतो यूज करतोय आणि याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण प्रत्येक इक्वेशन मध्ये किंवा जसं एक्झाम्पल बघते प्रत्येकाच्या याच्यात आयची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करतो सी कॅल्क्युलेट करतो एन बी ए थीटा या सगळ्या व्हॅल्यू आपण काय करतो एक कॅल्क्युलेट करतोय त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5 रेक्टेंगुलर पॉइंट ऑफ एरिया 9 सेंटीमीटर स्क्वेअर इज सस्पेंडेड फ्रीली इन अ मॅग्नेटिक फील्ड ऑफ 3×10⁻²⁺ टेस्ला वेन अ करंट ऑफ 3 mA इज पास थ्रू द पॉइंट इट डिफ्लेक्ट थ्रू 60 डिग्री इफ द टॉर्शनल कॉन्स्टंट ऑफ सस्पेन्शन इज 3870×10⁻⁹ न्यूटन मीटर पर रेडियन फाइंड द नंबर ऑफ टर्न्स ऑफ द पॉइंट आपल्याला नंबर ऑफ टर्न्स म्हणजे एन कॅल्क्युलेट करायचं आहे एरिया दिला 9 सेंटीमीटर स्क्वेअर दॅट इज 9×10⁻⁴ मीटर स्क्वेअर बी 3×10⁻²⁺ टेस्ला आय इज 3 mA थीटा दिला 60 डिग्री दॅट इज 5/3 मध्ये 1.047 रेडियन सी दिलेला आहे 3870×10⁻⁹ करंट की फॉर्म्युला काय आपल्याकडे सी थीटा अपॉन एन इंटू बी इंटू ए एन कॅल्क्युलेट करायचं आहे सी थीटा अपॉन आय इंटू बी इंटू ए व्हॅल्यू सबस्टिट्यूट केला आपण इक्वेशन मध्ये सगळं तर आपल्याला आन्सर मिळेल एन इक्वल टू 50 ठीक आहे म्हणजे नंबर ऑफ जे काय कॉल्स असेल किती असतील 50 असेल त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा अ कॉइल ऑफ मूव्हिंग कॉइल गॅल्मीटर हॅज इफेक्टिव्ह एरिया ऑफ 10⁻²⁰ मीटर स्क्वेअर द रेडियल मॅग्नेटिक फील्ड ऑफ 10⁻²⁺ वेबर पर मीटर स्क्वेअर इफ इट्स सेन्सिटिव्हिटी इज 2 डिग्री μA वॉट मस्ट बी द टॉर्क पर युनिट ऑफ सस्पेन्शन टॉर्क विचारला ठीक आहे टॉर्क पर युनिट सस्पेन्शन म्हणजे ट्विस्ट कॉन्स्टंट आपल्याला विचारलेला आहे सी इक्वल टू फॉर आपल्याकडे एन इंटू बी इंटू ए अपॉन एस दॅट इज एनची व्हॅल्यू 1×10⁻²⁰×10⁻¹ अपॉन 2×10⁻⁶ दॅट इज 1/2×10⁻⁹ वी गेट 0.5×10⁻⁹ न्यूटन मीटर पर डिग्री वी गेट सी इक्वल टू 5×10⁻¹⁰ न्यूटन मीटर पर डिग्री देन नेक्स्ट क्वेश्चन इज अ कॉइल ऑफ एमसीजी इज 40×10⁻³ मीटर लॉंग 20×10⁻³ मीटर वाईड इट हॅज 50 टर्न्स द फील्ड द मॅग्नेटिक फील्ड इज वेव 10⁻²⁺ वेव पर मीटर स्क्वेअर अँड सस्पेन्शन हॅज अ टॉर्शनल कॉन्स्टंट ऑफ 10⁻⁸ न्यूटन मीटर पर डिग्री कॅल्क्युलेट द करंट सेन्सिटिव्हिटी ऑफ मूव्हिंग कॉइल गॅल्व्हेनोमीटर करंट सेन्सिटिव्हिटी आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे बघा फॉर्म्युला त्यासाठी आपल्याकडे एरिया दिला म्हणजे लेंथ इंटू ब्रेथ पहिले आपल्याला कॅल्क्युलेट करून घ्यावं लागेल ते येईल तुमची 800×10⁻⁶ मीटर स्क्वेअर एन दिला तुम्हाला 50 मॅग्नेटिक फील्ड 10⁻²⁺ वेबर मीटर स्क्वेअर सी दिला 10⁸ न्यूटन पर मीटर पर डिग्री सेन्सिटिव्हिटी केली आपल्याला एन इंटू बी इंटू ए अपॉन सी दॅट इज 50×10⁻²×800×10⁻⁶ अपॉन 10⁻⁸ वी गेट करंट सेन्सिटिव्ह इक्वल टू 50×800 दॅट इज जे काही करंट सेन्सिटिव्ह असेल ती आहे 40,000 डिग्री पर एम्पियर या तुमची करंट सेन्सिटिव्हिटी अँड लास्ट प्रॉब्लेम इज अ गॅलनमीटर नीड 50 mV फॉर अ फुल स्केल डिफ्लेक्शन ऑफ 100 डिव्हिजन फाइंड द व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी अँड व्हॉट मस्ट बी इट्स रेजिस्टन्स इफ करंट सेन्सिटिव्ह इज 1 डिव्हिजन पर 20 μA बघा तुम्हाला व्होल्टेज दिलेलं आहे किती 50 mV गॅलनमीटरचं व्होल्टेज दिलं 50 mV त्यानंतर mV 15×10⁻³ व्होल्ट थीटा दिलेला 100 डिव्हिजन आपल्याला व्होल्टेज सेन्सिटिव्ह कॅल्क्युलेट करायची आहे करंट सेन्सिटिव्हचा फॉर्म्युला दिला तुम्हाला 1 डिव्हिजन पर 20 μA 1/20×10⁻⁶ वर जाऊन 10⁻⁶ केम घेतला आपण म्हणजेच 5×10⁻⁴ डिव्हिजन पर एम्पियर व्होल्टेज सेन्सिटिव्ह फॉर्म्युला असा आपल्याला थीटा अपॉन व्हीजी थीटा म्हणजे तुमचं रिफ्लेक्शन दिले 100 × 15×10⁻³ दॅट इज 2×10⁻³ डिव्हिजन पर व्होल्ट आपला रेझिस्टन्स विचारला रेझिस्टन्स असा आपल्याला करंट सेन्सिटिव्हिटी अपॉन व्होल्टेज सेन्सिटिव्हिटी दॅट इज 5×10⁻⁴ अपॉन 2×10⁻³ दॅट इज 5/10 जी इक्वल टू 25 ओहम तर विद्यार्थी मित्रांनो हा झाला तुमचा मूव्हिंग कॉइल गॅल्व्हेनोमीटर आणि याच टॉपिकच्या पुढं म्हणजेच करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये असलेला कन्वर्जन ऑफ मूव्हिंग कॉइल गॅल्व्हेनोमीटर इन टू अमीटर अँड व्होल्टमीटरचे प्रॉब्लेम्स आणि थिअरी काय करेल तुम्हाला
बघायची। तर अशा प्रकारे तुमचा हा जो काय मॅग्नेटिक इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट मधला जो का फर्स्ट सेक्शन आहे, हा फर्स्ट सेक्शन काय केला, आज आपण इथं संपवलेला। पुढच्या सेक्शनमध्ये आपण मॅग्नेटिझम हा नवीन टॉपिक काय करणार आहे, स्टडी करणार आहे। थँक्यू।